नमस्कार, मी स्मिता थोरात. शिकणार आहोत फोनिक्स. फोनिक्स हा जो शब्द आहे याचा मेन वर्ड आहे, रूट वर्ड आहे फोन. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे फोन. आपण सगळेच फोन वापरतो बरोबर. फोनचं बेसिक फंक्शन काय आहे? साऊंड. आपण साऊंड ऐकूनच एकमेकांना कम्युनिकेट करत असतो. मग फोनिक्स म्हणजे काय? फोनिक्स म्हणजे साऊंडचा अभ्यास. इंग्लिश अल्फाबेट्स जे आहेत आपले A to Z, त्यात पूर्ण 26 अल्फाबेट्सला स्वतःचे साऊंड्स आहेत. जर मुलांना एकदा हे साऊंड कळले आणि त्याचे रूल्स आहेत की कुठे कोणता साऊंड होतो, तर त्यांना रीडिंग अतिशय सोपं होतं. आता लॉकडाऊन मध्ये मुलं घरी आहेत, आई वडिलांना सुद्धा वेळ आहे. जर तुमचे मुलं प्री प्रायमरीला असतील तर त्यांना तुम्ही साऊंडचं आयडेंटिफिकेशन शिकवू शकता. मुलं जर प्रायमरी लेवलला असतील तर ते रीडिंग करू शकतील. त्या दिवशी मुलं रीडिंग करू शकतात. आणि जी मोठी मुलं असतील तर त्यांना वाचण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा टीचर डिक्टेट करतात, तेव्हा जर त्यांना स्पेलिंग लिहायला जमत नसेल तर तो सुद्धा प्रॉब्लेम फोनिक्समुळे सॉल्व्ह होतो. तर फोनिक्सचे मी खूप सारे चॅप्टर्स घेणार आहे. त्यातलं फक्त पहिलं चॅप्टर जे अतिशय बेसिक आहे ते मी आज घेणार आहे. चला तर मग सुरू करूया. बघा, फोन म्हणजे काय? साऊंड. मग फोनिक्सची डेफिनेशन काय असते? फोनिक्स इज अ स्टडी ऑफ साऊंड्स. बरोबर. या सगळ्या हे जे A to Z आपण इथे लिहिलेले आहेत, या सगळ्या अल्फाबेट्सला त्याचा एक साऊंड आहे. जसे आपल्याला ॲनिमल्सचे पण साऊंड असतात बघा, किंवा मांजरीचा आवाज म्याव म्याव असतो, कुत्र्याचा आवाज भू भू असतो. तसंच हे जे अल्फाबेट्स आहे ए, हे ए असं साऊंड नाहीये. यांचा बेसिक साऊंड काय आहे? ऍ. यांचा बेसिक साऊंड आहे ऍ. आज आपण फक्त ऍ शिकणार आहोत. नेक्स्ट टाइम ए चे अजून दुसरे जे साऊंड आहेत जसं आ, ऑ आणि ए, यांच्यासाठी काही फोनिक्स रूल्स आहेत. ते रूल्स जेव्हा मी शिकवेल तेव्हा तुम्हाला ए चे बाकीचे साऊंड्स मी शिकवणार आहे, सांगणार आहे. ठीक आहे. आज आपण बेसिक जो आपला साऊंड आहे ए सेज ऍ, ए चा साऊंड आहे ऍ. ए सेज ऍ, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. अल्फाबेट्स आहेत A to Z. त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की 5 काय आहेत? वॉवल्स. आणि बाकीचे जे 21 आहेत ते काय आहेत? कॉन्सोनंट्स. मग आता वॉवल्स कुठले आहेत? ए, बघा मी राऊंड करून ठेवलेले, ई, आय, ओ आणि यू. हे सगळे आहेत आपले वॉवल्स. या प्रत्येकाला एक किंवा जास्त साऊंड आहेत. तसंच कॉन्सोनंट्सला सुद्धा एकापेक्षा जास्त साऊंड आहेत. जरी हे आपल्याला 26 दिसलेले असले तरी त्यांचे साऊंड 26 पेक्षा जास्त आहेत. ते तुम्हाला नंतर कळणारच आहे. बघूया तर मग ए सेज ऍ. आता तुम्हाला पाठ काय करून घ्यायचं आहे? पालकांना मुलांकडून किंवा मुलांनी स्वतः काय पाठ करायचं आहे? ए सेज ऍ, ए सेज ऍ, ए सेज ऍ, ए सेज ऍ. ओके. नेक्स्ट बी सेज ब, बी सेज ब, ब, ब. बी सेज ब. सी सेज क आणि सी सेज स पण होतोय, पण आज आपल्याला शिकायचं आहे क. सी सेज क, सी सेज क, सी सेज क. डी सेज ड, ड, ड. ई सेज ए. हा जो ह्याचं जे नाव आहे ए, ई चा तो साऊंड आहे ए, ए, ए. ई चा साऊंड ई नाहीये, ई चा साऊंड आहे ए, ए. म्हणा माझ्या मागून, ई सेज ए, ई सेज ए, ए, ए. एफ सेज फ, फ, फ. जी सेज ग, ग, ग. एच सेज ह, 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 ह. आय चा साऊंड आहे ई.
आई. आई सुद्धा साऊंड आहे आयचा, पण हा आपण नंतर बघणार आहोत. आज आपल्याला फक्त ई साऊंड शिकायचं आहे. आय सेज ई, जे सेज ज, के सेज ग. I says E, I says E, I says E. J says J, J says J, J says J. K says K, K says K, K says K. L says L, L, L. L says L. M says M, M, M. N says N. आता M says M आणि N says N म्हणताना तुमच्या काय लक्षात येईल की ते नाकातून निघतायत ते साऊंड्स. ठीक आहे. म, न. सो दे आर नेझल साऊंड्स. M आणि N काय आहे? नेझल साऊंड्स. ओ, ओ हा नाव आहे. ओ हे त्याचं नाव आहे आणि त्याचं साऊंड काय आहे, त्याचा आवाज काय आहे? ऑ. आणि ओ सुद्धा आहे, पण याच्यासाठीचा रूल आपण नंतर बघणार आहोत. आता आपल्याला बघायचं आहे ऑ. ऑ. ओ सेज ऑ, ओ सेज ऑ, ओ सेज ऑ, ओ सेज ऑ. पी, पी सेज प, प, प. पी सेज प, पी सेज प, प. क्यू, क्यू बघा. क्यू कसा सुरू होतो? दोन साऊंड्स येतात. क्व, क्यू सेज क्व, क्व, क्व. क्यू क ने सुरुवात होते आणि व ने शेवट होतो क्यूचा, म्हणून क्यू सेज क्व, क्व, क्व. इट्स अ कॉम्बिनेशन ऑफ टू साऊंड्स. क आणि व यांचं कॉम्बिनेशन आहे ते. क्व. आर सेज र, आर सेज र, आर सेज र, आर सेज र. एस सेज स, एस सेज स, एस सेज स. टी सेज ट, टी सेज ट, टी सेज ट. बघा आपल्याला जीचा पण राऊंड दिलेला होता. एक साऊंड ज. जीचे पण दोन साऊंड आहेत. एक आहे ग आणि एक आहे ज. आज आपल्याला शिकायचं आहे. आज आपण बघणार आहोत, आपण सुरुवातीला बघणार आहोत फक्त ग, पण हा नंतर बघूया. टी सेज ट, टी सेज ट, टी सेज त. त पण होतो, आपण हा बघणार आहोत सुरुवातीला. बेसिक साऊंड जे मी टिक केलेले आहेत ते काय आहेत? बेसिक साऊंड. आपल्याला हे फक्त बेसिक साऊंड सुरुवातीला घ्यायचे आहेत, सो दॅट कन्फ्युजन व्हायला नको आहे तुमचं म्हणून. यू, यू सेज अ, अ. यू सेज अ, बेसिक साऊंड आहे अ. यू, यू, यू. यू सेज अ. अ आपण बघणार आहोत, यू आपण नंतर बघणार आहोत. वी, वी सेज व, व, व. It is also a combination of two sounds, व and ह. व ने सुरुवात होते, ह ने शेवट होतो. व, व, व. W says व, व, व. X says स, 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 स. Y says य, य, य. Z says झ, झ, झ. तर म्हणूया आपण A says a, B says b, C says क, D says ड, E says a, F says फ, G says ग, H says ह, I says e, J says j, K says k, L says l, M says m, N says n,
O says O, P says P, Q says Q, R says R, S says S, T says T, U says A, V says V, W says W, X says X, क आणि स. क ने सुरुवात होते, स ने शेवट होतो. क्स. कॉम्बिनेशन ऑफ टू साउंड्स, दोन साउंड्स मिळून क्स. Y says य, Z says Z. ओके. मुलांनो किंवा मुलांच्या मुलांनी किंवा मुलांच्या पालकांनी त्यांच्याकडून हे सगळे साऊंड्स करून घ्यायचे आहे. म्हणजे असं नाव आहे स्मिता. स. स कशाचा साऊंड आहे? एस चा. आणि जोड शब्द आहे म. म साऊंड आहे एम चा. आणि वेलांटी आहे म्हणजे ई साऊंड आहे आय चा. तो कशाचा साऊंड आहे? टी चा. आणि आ कशाचा साऊंड आहे? ए चा. स्मिता. झालं? तयार करता येतं की नाही आपल्याला नाव? स्मिता. अजून आडनाव आहे पोरा. थ. थ कशाने तयार होतो? टी आणि एच. टी एच सेस थ. मग कसं तयार करणार आपण? टी एच थ. ओ. ओ कशाचा साऊंड आहे? ओ चा. ओ. र. र कशाचा साऊंड आहे? आर चा. आ कशाचा साऊंड आहे? ए चा. त. परत त. टी. थोरा. झालं? असं तुम्हाला आता तुमच्या स्वतःच्या नावाचं स्पेलिंग तयार करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जितके पण फॅमिली मेंबर्स असतील सगळ्यांचे नाव लिहून काढायचे आहे. बघा तुम्हाला जमतंय का? नक्की जमेल आणि मजा पण येईल. आणि पुढच्या वेळेस आपण बरंच काही शिकायचं अजून. हे तर फक्त एक लेक्चर झालं. अजून खूप सारे लेक्चर्स आपल्याला घ्यायचे आहेत. जर का तुम्हाला खरोखर फोनिक्स शिकायचं आहे माझ्या बरोबर तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे पुढचे जेवढे पण लेसन्स मी टाकेल तर तुम्हाला ते लगेच लक्षात येतील. तिसऱ्या दिवशी जे मुलं प्रायमरी पासून पुढे, प्रायमरी आणि सेकंडरी लेवलला जे मुलं शिकतात त्यांना जर बेसिक रीडिंग जर प्रॉब्लेम येत असेल किंवा बेसिक स्पेलिंग ऐकल्यानंतर लिहिता येत नसेल, स्पेलिंग तयार करता येत नसेल तर ते नक्की करू शकतो. आणि खूप सारे लेक्चर्स आपल्याला पुढे अजून बघायचे आहेत. थँक्यू.